नांदेडमध्ये जी घटना घडलेली आहे 24 लोकांचा बळी गेलेला आहे, सरकार आणखी किती लोकांचा बळी घेतला, ठाण्यामध्ये जे झालेलं आहे महानगरपालिकेच्या रुग्णालयात अन्य ठिकाणी होतोय, कारण हाफकिनची खरेदी औषधाची खरेदी नाही, अनेक शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात लोकांचा जीव जातोय, सरकारी दवाखान्यात जीव जातोय, हाफकिनने एक एक दोन दोन तीन तीन वर्ष झाले खरेदीची ऑर्डर देऊन या सरकारने नवीन कायदा आला परंतु अजूनही सर्वसामान्य माणसाला औषधं शासकीय हॉस्पिटलमध्ये मिळत नाही। मोठ्या मोठ्या आयुष्यमान भारत वगैरे वगैरे केंद्राच्या राज्याच्या घोषणा, आपला दवाखाना दुसऱ्याचा दवाखाना, दवाखान्याचा फायदा काय? काही दिवसापूर्वी ठाण्यामध्ये अशाच पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयामध्ये 18 रुग्णांचा मृत्यू झाला होता, आताही पुन्हा नवे केस येत आहे। या एकूण सगळ्या घडामोडी पाहता आरोग्यमंत्री म्हणून तानाजी सावंत हे अयशस्वी तर ठरत आहेतच आहेत, परंतु अशा आरोग्यमंत्र्याच्या हातात जर महाराष्ट्राचे आरोग्य दिले तर ही महाराष्ट्राच्यासाठी धोक्याची घंटा असेल हे सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी समजून घ्यावे आणि काय ते त्यात फेरबदल करावेत, कारण नंतर आम्ही मृताला 5 लाख रुपये मदत दिली, 10 लाख रुपये मदत दिली असे म्हणून गेलेला जीव परत येत नाही। कृपया या घटनेचे गांभीर्य माननीय मुख्यमंत्र्यांनी ओळखावे। ये संख्या बढ़कर 7 और हो गई, तो 31 मौतें हो चुकी हैं नांदेड़ सिविल अस्पताल से। बकायदा प्रेस कॉन्फ्रेंस रखी गई उनके स्टाफ से और स्टाफ कह रहा है कि दवाइयों की कमी थी और साथ ही साथ स्टाफ की शॉर्टेज थी। अब एक घटना आ रही है छत्रपति संभाजी नगर से, कहा जा रहा है 10 लोगों की मृत्यु हो गई है पिछले 24 घंटे में, जिसमें से 2 बच्चे हैं। इस मौत का जिम्मेदार कौन? मैं इनको मौतें नहीं कहूंगी, मैं इनको हत्या कहूंगी। और ये हत्या सुनियोजित तरीके से, जिस तरीके से राज्य सरकार जनता के दुखों को दरकिनार कर अपनी मनमानी करने में लगी है, वो साबित करता है। इसका इन्वेस्टिगेशन कौन करेगा? क्या केंद्र सरकार के जो हेल्थ मिनिस्टर हैं इस पे कार्रवाई की मांग करेंगे? क्या इस्तीफा मांगेंगे? और ये एक ही राज्य है जिसमें एक मुख्यमंत्री के साथ 2 उप मुख्यमंत्री हैं, फिर भी जनता को दरकिनार किया जा रहा है सत्ता के नशे में। इसकी मैं घोर निंदा करती हूं और मैं चाहती हूं कि इंक्वायरी हो और जो लोग इसके पीछे हैं उनसे इस्तीफा की। तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी।